परफ्यूम आणि डिओ वापरता का आणि तो कसा वापरावा किंवा त्याच्यातला काय डिफरन्स आहे असे प्रश्न तुम्हालाही पडतात का? तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे। यात आपण बघणार आहोत की परफ्यूम म्हणजे काय, डिओ म्हणजे काय, ते कसे वापरावे, कुठे वापरावे आणि कधी वापरावे। पॉइंट नंबर 1, परफ्यूम जो असतो हा बॉडीवर मारायचा नसतो, तर तो तुमच्या कपड्यांवर मारायचा असतो, कारण तो स्ट्रॉंग असतो, त्यामुळे तो तुमच्या क्लोथ्सवर मारायचा असतो। आणि डिओ जो असतो हा तुम्ही तुमच्या बॉडीवर मारायचा असतो। आता का? तर जसं की मी मगाशी म्हणाली, परफ्यूम हा स्ट्रॉंग असल्यामुळे तो तुमच्या बॉडीवर जो तुम्ही मारलात तर त्याचा वास जास्त वेळ येऊ शकतो आणि मग त्याने तुम्हाला हेडेक सारखा इश्यू होऊ शकतो। जर तुम्हाला बॉडी ओडरचा त्रास असेल, म्हणजेच की घाम येतोय किंवा तुम्हाला अंडरआर्म्समध्ये स्वेटिंग होत आहे, तर यासाठी तुम्ही डिओ वापरला पाहिजे। पॉइंट नंबर 2 की काय होतं की फ्रेग्रन्स जो असतो की तो जास्त वेळ यासाठी टिकतो कारण का त्याच्यामध्ये 15 ते 25% हे फ्रेग्रन्स ऑइल असतं, कॉन्सन्ट्रेटेड अल्कोहोलमध्ये मिक्स केलेलं, ज्यामुळे तो जास्त वेळ टिकतो। तसंच डिओमध्ये 2 ते 3% फ्रेग्रन्स ऑइल असतं, ते अगदी माइल्ड अल्कोहोलमध्ये मिक्स केलेलं असतं, ज्यामुळे ते जास्त वेळ टिकत नाही। पॉइंट तिसरा, परफ्यूम जे असतात ते लॉंग लास्टिंग यासाठी टिकतात कारण की ते तुमच्या बॉडीला, पूर्ण बॉडीला फ्रेग्रन्स देतात। ते थोडेसे लावायचे असतात, अगदी 1-2 पंप म्हणजे 1-2 वेळा हे करून, त्यामुळे तुमची बॉडी खूप वेळ लॉंग लास्टिंग फ्रेग्रन्समध्ये राहते। पण डिओ जो असतो तो थोड्या वेळ यासाठी टिकतो कारण का तो तुमच्या बॉडीचा फक्त ओडर, म्हणजेच की तुम्हाला जर स्वेट येत असेल तर तो कमी करण्यापुरतीच तो काम करतो। पॉइंट नंबर 4 की डिओ आणि परफ्यूम कधी वापरावा। डिओ जर तुम्ही वापरताय तर तुम्ही तो सकाळचा, म्हणजे सकाळी ज्या वेळेला तुम्हाला फ्रेश असता किंवा तुम्ही बाहेर फिरताय, उन्हातनं फिरताय, गरमीतनं फिरताय, तर तुम्ही डिओचा वापर करू शकता। पण तसंच संध्याकाळी तुम्हाला एखाद्या छान पार्टीला जायचं आहे, लग्नाला जायचं आहे, फंक्शनला जायचं आहे किंवा तुम्ही कोणत्या मीटिंगला जात असाल, तुम्हाला लॉंग लास्टिंग एक्सपिरियन्स हवा आहे, लॉंग लास्टिंग फ्रेग्रन्स हवा आहे, तर त्यावेळेला तुम्ही परफ्यूम वापरू शकता। आणि पॉइंट नंबर 5 आणि शेवटचा म्हणजे की हे कुठे मारायचे असतात, म्हणजेच डिओ आणि परफ्यूम कुठे वापरायचा असतो। तो जो परफ्यूम असतो तो तुम्ही तुमच्या या व्रिस्टवर किंवा इथे कानाच्या इकडे किंवा मानेवर मारू शकता आणि कपड्यांवर मारू शकता। त्यामुळे काय होतं की तो वास सगळीकडे स्प्रेड होणार नाही आणि अगदी माइल्ड आणि छान वास येईल। डिओ जो असतो तो तुम्ही अंडरआर्म्सवर मारायचा असतो, कारण त्यामुळे काय होतं की तुम्हाला जर घाम येत असेल किंवा तुम्हाला बॉडी ओडरचा इश्यू असेल तर तो होणार नाही। आता परफ्यूम आणि डिओ हे दोन्ही गोष्टी आपापल्या ठिकाणी खूप युजफुल असतात, त्याचे वेगवेगळे यूज आहेत। सो तुम्ही या दोन्ही गोष्टी एकत्र कधीही कंपेअर करू शकत नाही। सो मोस्टली डिओ आणि परफ्यूम तुम्ही तुमच्या सोयीनुसार वापरावा। पण खूपदा हाही प्रश्न येतो की डिओ आणि परफ्यूम एकत्र वापरावा का? तर हो, डिओ आणि परफ्यूम तुम्ही एकत्र सुद्धा वापरू शकता। त्यामुळे असं होईल की तुमचा बॉडी ओडरचा इश्यूही कमी होईल आणि तुमची बॉडी फ्रेग्रन्समध्ये पण राहील। सो तुम्ही त्या एकत्र ही गोष्टी वापरू शकता। आपण बघितलं की परफ्यूम आणि डिओमध्ये काय फरक असतो। हा व्हिडिओ जो तुम्हाला आवडला असेल तर लोकमत सखीच्या फेसबुक पेजला लाईक, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकन दाबायला विसरू नका।